चौथी मैच आरसीसी भगतवाड़ी आणि त्यांच्या विरुद्ध पाटनोली टॉस जिंकून फिल्डिंग घेतली आहे आणि भगतवाड़ी संघाकडून आघाडीची जोड़ी मैदानामध्ये आली आहे, रुद्र भगत आणि सागर म्हात्रे। तर पहिला गोलंदाज आहे तो रतेश पाटील, हायवे एंड कडून येतोय रतेश पाटील। पंच दीपक पाटील सर सामन्याला सुरुवात करण्याचा इशारा करतायत। डावखुऱ्या हाताचा रुद्र आणि त्याच्या समोर आहे तो रतेश। पॉवर प्लेचं हे पहिलं षटक आहे आणि पहिला चेंडू ओर द विकेटनं। यॉर्कर फक्त थोडासा सन्मान दिला, बॅकफूटवरती पूर्णपणे कट करण्याचा प्रयत्न केला होता, त्यानंतर सन्मान दिला, डिफेन्स केलं आणि पहिला चेंडू रतेशचा निर्धाव पाहायला मिळाला। भगतवाड़ी संघ या मैदानावरती बऱ्याच वेळाला सराव करण्यासाठी देखील येत असतात, होम ग्राउंड आहे आणि घरच्या मैदानावरती खेळण्याचं मजा काही औरच असते। रतेशचा हा बॉल बॅकफूटवरून वारंवार कट करण्याचा प्रयत्न केला जातोय, लगातार हा दुसरा मेडन बॉल आपल्याला पाहायला मिळतोय रतेशकडून। पाटनोली संघ नेहमीच मधल्या गटामध्ये खेळणारा हा संघ, सातत्यानं चांगली कामगिरी बऱ्याचशा मैदानावरती या संघाची राहिली आहे आणि किंजल ट्रॉफी आदर्श ट्रॉफी 2023 खेळत असताना सुरुवातीपासून चांगला खेळ करण्याच्या मानसिकतेनं हे खेळाडू उतरलेत आणि पहिल्या दोन बॉलवरती रतेशची चांगली गोलंदाजी। खोलवर टप्प्याचा बॉल ऑनसाईडला ओढलाय, मिड विकेटमध्ये क्षेत्ररक्षक आहे। तिसऱ्या चेंडूवरती सिंगलनं धावांची बोनी केली जातीय। रुद्र भगत स्वतःचं आणि संघाचं खातं उघडतोय। या अगोदरची एक हाय वोल्टेज मॅच नेल बायटर फिनिश आपण पाहिला होता, जबरदस्त खेळ ऋषिकेश माळी आणि प्रवीण भोजणे या खेळाडूंचा आपण पाहिला होता। प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करणारा सामना, तिसरी लढत आपण अनुभवली होती आणि हा चौथा सामना सुरू आहे। दोनही पनवेल तालुक्यातील चांगले संघ एकमेकांच्या विरोधामध्ये उभे टेकलेत। राईट हँडेड बॅट्समन सागर म्हात्रे आक्रमक फलंदाजीसाठी नेहमीच ओळखला जातो, तो आता स्ट्रायकिंग एंडवरती आहे आणि रतेशची चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते। हा फुल टॉस, लोअर फुल टॉस वेळेवरती पिक केला आणि मिड विकेटच्या डोक्यावरून अक्षरशः फेकून दिलं। हा पहिला षटकार येतोय या इनिंगमधला आणि या षटकाराच्या सहाय्यानं सागर आपलं स्वतःचं खातं खोलतोय। एकूण धावसंख्या होती आहे ती 7। पहिल्या 3 चेंडूंवरती रतेशचा चांगला खेळ आपण पाहिला होता, परंतु तदनंतर पहिल्याच बॉलवरती जी आक्रमकता आपण वारंवार पाहिली आहे तीच आक्रमकता घरच्या मैदानावरती दाखवत असताना सागर म्हात्रे। पॉवर प्लेचं पहिलं षटक, एक खेळाडू मिड विकेट, एक खेळाडू लॉंग ऑफला। हा फुल टॉस वेगात टाकला होता, टायमिंग करू दिलं नाही आहे, सरळ मिड विकेटच्या क्षेत्ररक्षकाच्या हातात जातोय। एकच धाव मिळती आहे, एकूण धावसंख्या होती आहे ती 8। पहिलं षटक प्रगतीपथावरती आहे, परंतु गोलंदाजी चांगली सुरू आहे ती रतेची। एक षटकाराचा जर चेंडू आपण वगळला तर उर्वरित 4 चेंडू अतिशय चांगल्या पद्धतीचे पाहायला मिळाले। शेवटचा सामना जे हनुमान मसोबा क्रिकेट संघ नारपोली आणि त्यांच्या विरोधामध्ये आयान युवा स्पोर्ट्स नांदगाव। या वेळेला बॅटीची टॉप एज लागली आहे, बराच वेळ चेंडू हवे, क्षेत्ररक्षकानं झेल मिस केलाय, 2 धावा कंप्लीट केल्यात। हा सोपा झेल होता, इझी कॅच होती आणि ती मिस केली आहे। तुषार पाटीलनं अगदी डोळ्यावरती सूर्याची किरण आली, बॉलला तो जज करू शकला नाहीये, कॅरी करू शकला नाहीये आणि 2 धावा मिळतायत त्या बॅट्समन रुद्र भगत आणि फलंदाजी करणाऱ्या आरसीसी भगतवाडी संघाला। पॉवर प्लेची पहिली ओव्हर संपली आहे आणि एकूण धावसंख्या धावफलकावरती आहेत 10। नांदगाव आणि नारपोली दोन्ही संघाच्या संघनायकाला विनंती आहे की आपण व्यासपीठावरती येऊन थांबायचंय। नारपोलीचा कर्णधार दिनेश पाटील अगदी वेळेमध्ये या ठिकाणी उपस्थित आहे, त्याचं मनपूर्वक स्वागत करूया। नांदगाव संघाच्या कॅप्टनला निवेदन आहे की त्यानं लगेच आपली उपस्थिती या ठिकाणी नोंदवायची आहे। 10 धावा धावफलकावरती आहेत, संयमी खेळ पाहायला मिळतो आहे, कोणत्याही प्रकारची घाई गडबड केली जात नाही आहे। 10 धावा भगतवाडी संघाच्या फलंदाजांनी धावफलकावरती लावल्यात।
तन्मय पाटील एक अनुभवी खेळाडू आहे, त्याच्या हातामध्ये गोलंदाजी दिली आहे. पॉवर प्लेचं हे दुसरं षटक, न्यू पनवेल सिटी एंडकडून गोलंदाजीला तो सज्ज होतोय. सागर मात्रेवरती सगळ्यांची नजर असेल, आक्रमक फलंदाजी त्याची बरीच वेळेला आपण पाहिली आहे आणि घरच्या मैदानावरती ही आक्रमक फलंदाजी सगळे त्याच्याकडून अपेक्षित करत असतील. मिडविकेटला एक खेळाडू आहे, लॉंग ऑनला एक खेळाडू आहे, लॉंग ऑफला एक खेळाडू आहे, बाकी सगळे खेळाडू 30 yard सर्कलच्या आतमध्ये मॅन्डेटरी पॉवर प्लेच्या दुसऱ्या षटकामध्ये पाहायला मिळतात. ऑफस्टम्पच्या थोडा जास्त बाहेर टाकलेला बॉल, सत्यवान काकडे सर सांगतायत हा वाईड बॉल आहे. तन्मय पाटीलचा पहिलाच बॉल वाईड. क्वालिफाईड अंपायरचं पॅनल आपण पाहतोय, सत्यवान काकडे सर, दीपक पाटील सर आणि त्याचबरोबरीनं द्वारकानाथ चोरगे सर. समोर टाकलेला बॉल हा लांब लचक, अगदी न्यू पनवेल सिटीमध्ये जाणारा षडकार येतोय सागरच्या बाडमधून आणि या षडकाराच्या सहाय्यानं 17 धावा धावफलकावरती लागल्या जात आहेत. या फटकेबाजीसाठी ओळखला जातो तो फलंदाज सागर म्हात्रे. पुढ्यात जर चेंडू आले तर तो ठेवत नाही. मागच्या बॉलवरती मागच्या ओव्हरमध्ये आपण पाहिलं, लोअर फुलटॉसला मोठ्या फटक्यामध्ये कन्वर्ट केलं, सहजरित्या त्यानं तो फटका खेचला आणि आता देखील तशाच पद्धतीचा पुढ्यात टाकलेल्या बॉलला पनिशमेंट दिली. खरं तर सडपातळ बांध्याचा हा खेळाडू आहे, परंतु मनगटामध्ये ताकद फार कमालीची आहे, टायमिंग त्याचं प्रॉपर आहे आणि रेग्युलर सराव करणारा हा खेळाडू आणि चांगला खेळ घरच्या मैदानावरती पाहायला मिळतोय. 17 run स्कोरबोर्डवरती हा चांगला चेंडू म्हणावा लागेल. चांगल्या आत्मविश्वासानं थोडासा एक्सपेरिमेंट, कमी गतीनं टाकलेला बॉल, पेस व्हेरिएशन, गोलंदाजीतलं मिश्रण आपल्याला पाहायला मिळालं आणि एकेरी धावेच्या मदतीनं 18 धावा धावफलकावरती लागल्या गेल्यात 18 run स्कोरबोर्डवरती. सुरुवातीलाच म्हटलं होतं की चांगला खेळ मैदानामध्ये केला जातोय, सिंगल्स घेतले जात आहेत, डबल्स घेतले जात आहेत, मोठे फटके देखील मारले जात आहेत आणि धावफलक हलतं ठेवण्याचं काम केलं जातंय. हा बॉल मिस टायमिंग आहे, फटका सहजरित्या कट करण्याच्या प्रयत्नात बॉल बॅटला लागून फ्लाय झाला आणि बॅकवर्ड पॉइंट आणि कव्हरच्या मध्ये झेल टिपला गेला क्षेत्ररक्षकाकडून आणि बाद व्हावं लागतंय ते रुद्र भगतला. 40+ हे कल्पेश पाटील यांनी टिपलेला हा अतिशय चांगला झेल, अनुभवी खेळाडूने घेतलेला हा झेल. अल्पेश पाटील कौतुक केलं पाहिजे आणि आता नवीन बॅट्समन अमित केणी मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय. अठरा धावा धावफलकावरती लागल्यात. अमित केनी आता मैदानामध्ये दाखल झालाय. सागर वैयक्तिक 14 धावसंख्येवरती खेळतोय आणि विकेट मिळतीये ती तन्मयला. तन्मयचा हा बॉल बॅकफुटवरून पंच केलाय बॉलला आणि कव्हर्समध्ये हा बॉल जातोय. पहिला चौकार या इनिंगमधला पाहायला मिळतोय. पॉवर प्लेचा फायदा उचलतोय कारण इनफिल्डला इझिली तो क्लिअर करतोय आणि बॅकफुटवरून फक्त बॉलला त्यानं पंच केलं होतं. अतिशय चांगला फटका. या 4 धावांच्या मदतीनं अमित स्वतःचं खातं खोलतोय. भगतवाडी संघ जाऊन पोचतोय तो सांघिक 22 या धावसंख्येवरती. 22 runs फुल टॉस ड्राईव्ह केलंय, शॉर्ट एक्स्ट्रा कव्हरला मिसकम्युनिकेशन आहे, धोका होऊ शकतो आणि यावेळेला अत्ती घाई संकटात घेऊन जातीये ती भगतवाडी संघाला. मिसकम्युनिकेशन होता, कॉलिंगचा अभाव होता, 2 फलंदाजांच्या दरम्यान कोणत्याही प्रकारचा संवाद नव्हता. स्ट्रायकिंग एंडवरच्या बॅट्समननं बराच वेळ स्ट्राईक सोडली होती, परंतु थ्रो प्रॉपर आला आणि बाद व्हावं लागतंय ते अमितला. अमितची ही फार मोठी विकेट मिळतीय ती गोलंदाजी करणाऱ्या पाटणोली संघाला. अमित जर विकेटवरती थांबला असता तर कदाचित वेगळं चित्र पाहायला मिळालं असतं, परंतु रनआउटच्या स्वरूपामध्ये त्याला बाद व्हावं लागतंय. 22 धावा धावफलकावरती बंटी पाटील, शॉर्ट एक्स्ट्रा कव्हरचा हा फिल्डर. अतिशय चांगली फिल्डिंग त्याच्याकडून पाहायला मिळाली, व्यवस्थित थ्रो त्यानं किपरकडे फेकला आणि बाद केलं.
अनिकेत नवीन बॅट्समन आता मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. अनिकेत म्हात्रे, तन्मय पाटील एक ब्रेक थ्रू मिळालाय, थोडासा एक्सपेन्सिव्ह आहे परंतु धावा रोखण्यामध्ये थोडासा यशस्वी देखील ठरलाय. अनिकेत म्हात्रे आणि सागर म्हात्रे हे दोन्ही म्हात्रे ब्रदर्स आता भगतवाडी संघाकडून मैदानामध्ये आहेत. हेलिकॉप्टर देखणा, डोळ्याची पारणं फिरणारा हा फटका, अगदी डोळ्यात साठवावा असा हा फटका येतोय बॅट्समन अनिकेतच्या बॅटमधून. आणि या सहा धावांच्या मदतीनं दुसरी ओव्हर या ठिकाणी संपतीय, दोन ओव्हरचा खेळ संपतोय. एकूण धावसंख्या आहे ती 28. काय दर्जेदार स्ट्रोक मारलाय. होम ग्राउंडवरती खेळत असताना, घरच्या मैदानावरती खेळत असताना ॲक्शन रिप्लेमध्ये आपण पाहू शकतो, अगदी पिचच्या खोलीपर्यंत गेला, बॅकफुटला जाऊन गेला होता आणि तदनंतर मात्र बॉलला त्यांना लिफ्ट केलं, उचललं, प्रॉपर हेलिकॉप्टरचा फटका. आणि आज बरेचसे हेलिकॉप्टरचे फटके आपल्याला पाहायला मिळालेत. MS धोनी स्टाईलनं मारलेला फटका, 28 धावफलकावरती लागल्यात. आणि भगतवाडी संघ अतिशय चांगला खेळ मैदानामध्ये करतोय पाटनोली संघाच्या विरोधामध्ये. जरी एक बॅट्समन रनआउट स्वरूपामध्ये बाद झालाय, एक बॅट्समन कॅच देऊन आउट झालाय, तरीही हे दोन आक्रमक फलंदाज आहेत, ते चांगला खेळ करतायत. पॉवर प्लेचे निर्बंध आता हटवले गेलेत, क्षेत्ररक्षण थोडंसं विखुरलेलं पाहायला मिळते आपल्याला. क्षेत्ररक्षणामध्ये वारंवार चेंजेस केले जात आहेत, फिल्डिंग पोझिशनमध्ये बरेचसे बदल केले जात आहेत आता. आणि तिसऱ्या षटकासाठी स्वतःच्या कोट्यातलं दुसरं आणि संघाच्या कोट्यातलं तिसरं षटक घेऊन येतोय तो रतेश, पुन्हा एकदा हायवे एंडकडून. पहिल्या ओव्हरमध्ये रतेशला विकेट मिळाली नाही आहे, परंतु 10 इकॉनॉमी रेट त्यानं ठेवला होता. आणि या षटकामध्ये सगळ्यांची नजर रतेशवरती असणार आहे, कारण हे निर्णायक षटक आहे ते रतेशचं. हा फुल टॉस, यावेळेला पुन्हा एकदा फुल टॉसला पनिशमेंट दिली आहे सागर म्हात्रेनं. हा तिसरा षटकार येतोय सागर म्हात्रेच्या बॅटमधून. एकूण धावसंख्या होती आहे ती 34. सागरचं बॅटिंग अनालिसिस जर आपण पाहिलं, 6-1-6-1-6, 5 चेंडू या फलंदाजानं फेस केलेत आणि तब्बल 20 धावांवरती तो खेळतोय. 400 स्ट्राईक रेटनं त्यानं धावा जमवल्यात. सलामीवीर कसा असावा, आघाडीचा फलंदाज कसा असावा, हे अतिशय चांगल्या रीतीने तो दाखवतोय या मैदानावरती. 34 धावा धावफलकावरती. आणि या अगोदर देखील रतेशनं एक फुलटॉस बॉल टाकला होता आणि त्याला देखील अशाच पद्धतीची पनिशमेंट मिळाली होती. त्यामुळे शांत डोक्यानं विचार करून प्रत्येक चेंडू त्याला टाकावा लागणार आहे. कवर, लॉंग ऑफ, लॉंग ऑन, मिड विकेट आणि स्क्वेअर लेग असे 5 फिल्डर बाउंड्री लाईनला चिटकून उभे आहेत. नांदगाव संघाच्या कर्णधाराला निवेदन आहे की आपण टॉस बॉक्समध्ये लगेच यायचं टॉस करण्यासाठी. चांगला बॉल समोर, क्षेत्ररक्षक आहे. एकच धाव मिळतीये. 34 धावा धावफलकावरती लागल्या गेल्यात. 35 धावा धावफलकावरती लागल्या गेल्यात. या अगोदर 34 होत्या, ही एकेरी धाव आली 35 धावा. तिसरं षटक प्रगतीपथावरती असताना निकेत हा देखील हार्ड हिटर आहे. चांगला बॉल टप्पा पडल्यानंतर अगदी बाहेर निघणारे हे बॉल. चांगली गोलंदाजी होती आहे पहिल्या बॉलवरती सिक्सर, तदनंतरचे हे दोन बॉल अतिशय चांगल्या पद्धतीनं हाताळलेत. रतेशकडे अनुभव आहे, बरीच वर्ष तो क्रिकेट खेळला आहे पाटोली संघासाठी, त्यामुळे त्या अनुभवाचा वापर त्याला आता करावा लागणार आहे. अनुभवी बॉलर आणि त्याच्याविरुद्ध तितकाच हार्ड हिटर बॅट्समन आहे. शफल होऊन ऑनसाईडला खेळण्याचा प्रयत्न, ऑनसाईडला हुकचे फटके खेळण्याचा प्रयत्न केला जातोय. निर्धाव चेंडूची सांगता होतीये. चांगली गोलंदाजी आहे, दोन चेंडू त्यांना मेडन टाकलेत. ह्या लिमिटेड ओव्हरच्या क्रिकेटमध्ये जितके चेंडू मेडन टाकले जातील, निर्धाव टाकले जातील, तितकं बॅटिंग करणाऱ्या टीमवरचं प्रेशर वाढणार असतं. आणि दोन चेंडू चांगल्या पद्धतीचे टाकतोय तो रतेश. हा लो लूज बॉल, गती परिवर्तन, पेस व्हेरिएशन पुन्हा एकदा पाहायला मिळालं. आणि मिश्रित गोलंदाजी करत असताना बाद केलं ते अनिकेतला, कारण ओळखलं होतं रतेशनं अनिकेत वारंवार मोठे फटके मारण्यासाठी जातोय, जोरात बॅट त्याची फिरते. अशा परिस्थितीमध्ये त्यानं आपली अक्कल लढवली, शक्कल लढवली आणि एक कमी गतीचा चेंडू फेकला, त्रिफळाचित बाद केलं ते अनिकेतला.
35 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या, 35 रन स्कोरबोर्ड वरती, आणि बॅट्समन आउट झालाय तिसरा। सागर घरत आता मैदानामध्ये आहे, परंतु रतेश पहिल्या बॉलवरचा सिक्सर जर आपण विसरलो तर उर्वरित चार बॉलवरती काय कमालीची गोलंदाजी केली आहे। बॅट्समनच्या फेवरमध्ये असलेलं हे मैदान अशा परिस्थितीमध्ये पूर्णपणे आपलं वर्चस्व गाजवतोय आणि 35 या धावसंख्येवरती धावांना रोखून ठेवतोय। सागर घरत आता मैदानामध्ये दाखल झालाय, पाचवा फलंदाज सागर रतेश त्याच्या समोर आहे। स्वीप करण्याचा प्रयत्न, पंचांकडे अपील आणि चांगली गोलंदाजी होतीये। तीन षटकांचा खेळ संपलाय, 35 धावा धावफलकावरती लागल्या गेल्यात। पहिल्या चेंडूवरती षटकार आला, परंतु पाच चेंडूंवरती फक्त एकच धाव गेली आणि शेवटचे चार चेंडू जर आपण पाहिले तर निर्धाव टाकले गेलेत। कमालीची गोलंदाजी, दोन ओव्हरचं स्पेल हाताळला तो रतेशनं, 17 धावा त्यानं खर्च केल्या, एक महत्वाची विकेट त्याला मिळाली आहे। सागर मात्र अजूनही मैदानामध्ये तळ ठोकून उभा आहे, 6 बॉलमध्ये त्यानं आत्तापर्यंत 21 धावांची खेळी केली आहे आणि सागर घरत आता मैदानामध्ये दाखल झालाय। पाटणोलीचा हा एक दर्जेदार खेळाडू आता गोलंदाजीसाठी सज्ज होतोय आणि त्याच्या समोर सागर मात्रे जो सेट बॅट्समन आहे ज्यानं पूर्णपणे भगतवाडी संघाला सावरलंय तो आता खेळपट्टीवरती उभा आहे। दोन चांगल्या खेळाडूंमधलं हे चांगलं बॅटल आपल्याला पाहायला मिळतोय। यावेळेला जमिनीला समांतर स्ट्रोक सरळ येतोय खेळाडू कक्षाच्या दिशेनं, जमिनीला पार्लली आलाय आणि हा षटकार, हा चौथा षटकार आहे सागरच्या बॅटमधून। 6-1, 6-1, 6-1 आणि 6 असं बॅटिंग ॲनालिसिस आहे। 41 धावा धावफलकावरती आहेत, 27 धावा या सागर मात्रेच्या बॅटमधून आहेत, 7 चेंडूंमध्ये 27 धावा, जबरदस्त बॅटिंग। खरं तर एकटा आपल्या संघासाठी तो खेळतो आहे, एकटा संघासाठी तळ ठोकून उभा आहे आणि पूर्णपणे त्यानं बाजू लावून धरली आहे ती आपल्या RCC भगतवाडी संघाची घरच्या मैदानावरती। किंजल ट्रॉफी, आदर्श ट्रॉफी 2023 खेळत असताना हा समोर सरळ चेंडू जातोय साइड स्क्रीन वरती आणि हा गोळीच्या वेगानं जाणारा एक दर्जेदार दमदार चौकार येतोय आणि या चार धावांच्या मदतीनं 45 धावा धावफलकावरती लागल्या जात आहेत। एकूण धावसंख्या होती 45, सागर खेळतोय आपल्या वैयक्तिक 31 या धावसंख्येवरती। 8 चेंडूंमध्ये 31 धावांवरती सागर खेळतोय, दर्जेदार खेळ त्याचा सुरू आहे आणि जर या मॅचमध्ये पाटणोली संघाला एक मोमेंटम मिळवायचं असेल, कमबॅक करायचं असेल, तर मात्र सागरला थांबवणं फार गरजेचं असणार आहे। उर्दू विकेटनं राकेश तयार, यावेळेला जबरदस्त स्ट्रोक, सभालोचन कक्षाच्या वरून जाणारा हा दर्जेदार षटकार येतोय, जबरदस्त बॅटिंग, स्फोटक बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये, घातक बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये सुरू आहे आणि या षटकारानं संघाच्या 50 धावा पूर्ण होत आहेत। 51 धावा RCC भगतवाडी संघाच्या धावफलकावरती लागल्या जात आहेत। 3.3 चेंडूंचा खेळ आतापर्यंत संपलाय, 51 धावा धावफलकावरती लागल्यात आणि 37 या धावसंख्येवरती खेळतो आहे तो सागर। आता सगळ्यांची नजर आहे ती सागरवरती की या स्पर्धेतलं आजच्या दिवसातलं अर्धशतक आपल्याला पाहायला मिळणार का घरच्या मैदानावरती। या स्पर्धेमध्ये आतापर्यंत 4 वैयक्तिक अर्धशतकं आपण पाहिलेत, परंतु 5वं अर्धशतक आज पाहायला मिळणार का याकडे मात्र सगळ्यांची नजर। कांचनजी पालकर, खरं तर मोठमोठ्या स्पर्धांमध्ये ज्यांना सातत्यानं आपण स्कोरिंग करताना पाहत असतो ते केवाळे ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच ॲज अ आणि विद्यमान उपसरपंच आपल्या समवेत ॲज अ स्कोरर म्हणून जोडले गेलेत। 51 धावा धावफलकावरती जबरदस्त बॅटिंग, 3 चेंडूंमध्ये 16 धावा खर्च केल्यात राकेशनं, कमबॅक करणं गरजेचं असेल। हा फटका फसलाय, फ्लाइंग स्लिपमध्ये झेल घेतला जातोय आणि मोठी विकेट, बडी मछली जाल में ती गोलंदाजी करणाऱ्या पाटणोली संघाच्या मॅचमधली सगळ्यात मोठी विकेट त्यांना मिळतीय आणि कमबॅक केलंय ते राकेशनं। बंटी पाटील फार मोठी विकेट घेतली आहे,
ती राकेशनं बंटीला तेवढंच आपण कौतुक केलं पाहिजे, कारण हा झेल होणं फार गरजेचं होतं. आणि 10 बॉलमध्ये 37 धावा करून बाद झालाय तो बॅट्समन सागर. जबरदस्त खेळ घरच्या मैदानावरती त्यानं केला आणि नवीन बॅट्समन आता मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय संदेश शिंदे. सागरच्या विकेट नंतर त्याला एंट्री मिळाली मैदानामध्ये. या खेळाडूवरती देखील तितकीच जबाबदारी असणार आहे. सागर घरत मैदानामध्ये अजूनही उभा आहे आणि राकेशनं मात्र एक चेंडू चांगला टाकला आणि त्या चेंडूमध्ये मोठी विकेट त्याला मिळाली आहे. 51 धावसंख्या आहे स्कोरबोर्डवरती. 4 बॅट्समन आउट झालेत. अजूनही या सत्रामधील 8 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. आता इथून पुढे कमबॅक करण्याची एक संधी आहे, एक मोमेंटम मिळालाय तो पाटोली संघाला. चांगला बॉल. बऱ्याच अवधीनंतर म्हणजे 3 मोठ्या फटक्यानंतर विकेट आणि डॉटबॉल आलाय तो पाटोली संघासाठी. 51 धावा धावफलकावरती आहेत. 10 संघ आजच्या लॉट्समध्ये आपल्याला मैदानामध्ये खेळताना पाहायला मिळतायत, भविष्य अजमावताना पाहायला मिळतात. आणि ज्या संघाचा सांघिक स्कोर हायेस्ट स्कोर हा जास्त असेल त्याला डायरेक्टली सेकंड राऊंडमध्ये बाय मिळणार आहे. हा नियम, हा फटका लॉंग ऑन आणि मिड विकेटच्या मधून जातोय. षटकार पाहायला मिळतो आहे तो बॅट्समन संदेश शिंदेच्या बॅटमधून. आणि या षटकारानं एकूण धावसंख्या होती आहे ती 57. 57 धावा धावफलकावरती लागल्या जात आहेत. राकेश कातकरीचं हे महागडं षटक. तब्बल 22 धावा त्यांना या षटकामध्ये खर्च केल्यात. 22 रन्स या ओव्हरमध्ये आल्यात. 57 धावा धावफलकावरती आणि टॉस केला जातोय. नारपोली आणि नांदगाव या दोन संघादरम्यान टॉस केला जातोय. आमचे पाहुणे यांच्या शुभ असते टॉस केला जातो. एका बाजूला नांदगाव, दुसऱ्या बाजूला नारपोली. टॉस जिंकलाय नांदगाव संघानं आणि निर्णय आपला लगेच कळवायचा आहे. 57 धावा धावफलकावरती आहेत. 57 रन स्कोरबोर्डवरती. स्लॉग ओव्हरचं षटक बाकी आहे. सगळ्यांना अपेक्षा आहे या षटकामध्ये मोठ्या खेळीची, कारण 57 आत्तापर्यंत धावसंख्या उभी केली आहे. 70+ जाणार का? भगतवाडी संघाच्या सगळ्या पाठीराख्यांना अपेक्षा की 70 जास्त धावा जमा केल्या पाहिजेत. आणि पाटनोली संघाला कमबॅक करण्यासाठी हे षटक फार महत्त्वाचं असेल. सेकंड इनिंगमध्ये जर कमी धावांना चेस करायचं असेल तर या षटकामध्ये विकेट घेणार, जास्तीत जास्त डॉटबॉल टाकणं फार गरजेचं असेल. आत्तापर्यंतचा जर आपण विचार केला तर मागच्या सावळे संघानं 71 धावा जमा केल्या होत्या. सावळे संघाचा 71 हा सांघिक हायेस्ट स्कोर आजच्या दिवसामधला आपल्याला पाहायला मिळालाय. तर सेकंड राऊंडमध्ये कोणत्या संघाला बाय हवी असेल तर कमीत कमी 72 धावा या जमा कराव्या लागतील. सुयोग पाटील स्लॉग ओव्हरमध्ये गोलंदाजीसाठी आलाय. लेग स्टंपच्या बाहेर दीपक पाटील सर सांगतायत वाईड बॉल आहे. एक्स्ट्राची 1 रन येते आहे. 58 धावा धावफलकावरती आहेत. 4 ओव्हर नंतर 57 होत्या. 58 बी धाव धावफलकावरती आली आहे. सागर घरत आहे स्ट्रायकिंग एंडवरती, ज्यांना अद्याप आपलं स्वतःचं खातं उघडलं नाही आहे. सुयोगचा हा बॉल बराच वेळ हवेत, फटका फसलाय, बॉटम एज लागली आहे बॅटची आणि झेल मात्र घेतला जातोय. हा 5वा फलंदाज बाद होतोय आरसीसी भगतवाडी संघाचा. 5 बॅट्समन आउट झालेत. टीमचा एकूण स्कोर आहे तो 58. विशाल पाटील यष्टीरक्षक आहे, चांगला झेल टिपत असताना. आणि नवीन बॅट्समन आता मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय प्रथमेश भगत. सुयोग पहिल्याच बॉलवरती ब्रेक थ्रू मिळवत असताना स्लॉग ओव्हरमध्ये आणि आता शेवटच्या क्षणाला
चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते आहे। सुरुवात रतेशने चांगली केली होती, चांगला मोमेंटम मिळून दिला होता, परंतु राकेशचं एक षटक मात्र महागडं पाहायला मिळालं आणि तदनंतर बाद केलं सागर मात्रेला आणि आता शेवटच्या षटकामध्ये सुयोग चांगली गोलंदाजी करताना आपल्याला पाहायला मिळतोय। राउंड विकेट न सुयोग तैयार, लेफ्ट हँडेड बॅट्समन आक्रमण करण्याचा प्रयत्न करतोय, चांगली गोलंदाजी होती आहे, एक दोन मोठे फटके अपेक्षित आहेत या दोन फलंदाजाकडून आरसीसी भगतवाडी संघाला, परंतु पाटनोली संघ तो शेवटच्या क्षणाला मिळालेला मोमेंटम आहे तो पकडून ठेवलाय, चांगली गोलंदाजी होती आहे, मोठे फटके मारू देत नाहीयेत आता आणि दोन चेंडू स्लॉगरमध्ये मात्र मेडन टाकलेत ते सुयोगनं, चांगली गोलंदाजी आहे। डावकुरी हाताचा प्रथमेश उर्फ प्रत्या यॉर्क प्रकारचा हा बॉल खोदून काढला, एक्स्ट्रा कव्हर मध्ये 40+ चे खेळाडू आहेत त्या ठिकाणी, अल्पेश पाटील चांगले खेळाडू आपल्याला पाहायला मिळतात, चांगली फिल्डिंग आज अल्पेश पाटील 40+ चे हे खेळाडू त्यांची राहिली आहे, मगाशी पहिल्याच ओव्हरमध्ये चांगल्या झेल त्यांनी पहिल्या स्पेलमध्ये घेतल्या होत्या, त्यानंतर त्यांना दोन वेळाला चांगल्या बाउंड्रीज सेव्ह केल्या, चांगला खेळ त्यांचा आज या मैदानावरती राहिलाय। संदेश शिंदे ज्यांना एक षटकार मारला, या खेळाडूकडून मात्र फार अपेक्षा आहे ती भगतवाडीच्या सगळ्या सपोर्टर्सना। सुयोग पाटील चांगली गोलंदाजी करतोय, समोर टाकलेला बॉल लॉन्ग ऑनला सरळ क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये जातोय आणि ही मोठी विकेट मिळते। तन्मय पाटीलनं टिपलेला हा झेल आणि हा सहावा फलंदाज भगतवाडी संघाचा बाद होतोय। चार चेंडू आतापर्यंत या गोलंदाजानं फेकले, दोन धावा खर्च केल्यात, दोन विकेट त्याला मिळाल्यात आणि सुयोग पाटीलची फार चांगली गोलंदाजी, स्लॉग ओव्हरमध्ये कशा रीतीनं गोलंदाजी करायची, भारतीय संघासाठी ज्या पद्धतीनं मोहम्मद शामी हा स्लॉग ओव्हरमध्ये फार महत्त्वाची भूमिका बजवायचा, त्या पद्धतीनं सुयोग पाटील हा चांगली गोलंदाजी करतोय। दोन चेंडू शिल्लक आहेत धाऊ फलकावरती, 59 धावा 59 रन स्कोरबोर्डवरती आहेत आणि सुबोध म्हात्रे हा नवीन बॅट्समन 8व्या क्रमांकाचा फलंदाज आता मैदानामध्ये दाखल झालाय। खोलवर टप्प्याचा बॉल, चांगली गोलंदाजी होती, एक धाव कंप्लीट केले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, प्रॉपर थ्रो आणि या वेळेला दुसऱ्या धावेच्या प्रयत्नामध्ये सुबोध बाद होतोय, एकच धाव मिळतीये ती बॅटिंग करणाऱ्या भगतवाडी संघाला। असं वाटलं होतं शेवटच्या षटकामध्ये देखील हाणामारी पाहायला मिळणार, मोठे फटके पाहायला मिळणार आणि 70+ जास्त धावा कदाचित पाहायला मिळणार, परंतु पूर्णपणे रोखलं, संकटमोचक ठरला तो सुयोग पाटील, काय कमालीची गोलंदाजी, प्रेशरमध्ये तो गोलंदाजीला आला, स्लॉग ओव्हरमध्ये तो गोलंदाजीला आला आणि 5 चेंडूंमध्ये केवळ 3 धावा या गोलंदाजानं खर्च केल्यात, 2 विकेट त्याला मिळाल्यात, 3 धावा खर्च केल्यात, गोलंदाजी फार चांगली पाहायला मिळाली आहे आणि नवीन बॅट्समन वैभव गव्हाणे आता मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय। कव्हर्स मध्ये आणि एक्स्ट्रा कव्हरच्या मधोमध 2 धावा कंप्लीट केल्यात आणि या 2 धावा कंप्लीट झाल्यात, बघायचं आहे 3री धाव होणार का, 2च धावा आहेत आणि या 2 धावांच्या मदतीनं पहिलं सत्र या ठिकाणी संपतंय, 62 धावा धावफलकावरती लागल्या गेल्यात। सुयोग पाटीलला कम्मालीची गोलंदाजी केली आहे, अफलातून असा स्पेल त्याचा आपल्याला पाहायला मिळाला, शेवटच्या षटकामध्ये त्यानं केवळ 5 धावा खर्च केल्या, एकही मोठा फटका मारू दिला नाही आहे आणि 2 मोठ्या विकेट त्यानं मिळवल्या, पूर्णपणे प्रतिस्पर्धी संघावरती दबाव निर्माण केला, 62 धावा जमा झाल्यात आणि 63 धावसंख्येचं टार्गेट सेट केलंय ते आरसीसी भगतवाडी संघानं पाटनोली संघाच्या विरुद्ध।
दुसऱ्या सत्राला सुरुवात होईल आणि मायक्रोफोन वरती असतील तर व्हॉइस ऑफ कर्जत एक नामवंत समालोचक समीरजी सोमणे सर, धन्यवाद। थैंक यू सूरज। सलामी की जोड़ी मैदान वरती दाखल होते। सर्वांच सहर्ष स्वागत या दुपार सत्रा मधे। किंजल स्पोर्ट चषक आदर्श ट्रॉफी 2023 पर्व 12वे आज दिवस चौथा सामना। पुढ़ सामन का देखी टॉस इतने संपन्न जाला जे हनुमान मसोबा नारपोली विरोधात आयन युवा स्पोर्ट्स नांदगाव कस्तुरी जे हनुमान मसोबा नारपोली विरोधात आयन युवा स्पोर्ट्स नांदगाव या दोन सग दरमियान पुढची लड़त असेल आणि दुसऱ्या इनिंगला जशी सुरुवात होईल आपण ऐकूया पुन्हा एकदा। खरतर या स्पर्धेसाठी समालोचन पेक्षा अन्य इतरे जबाबदारी ज्यांच्या खांद्यावरती ते दीपकजी पाटील, कांचनजी पालकर, तेजस मात्रे यांच्यानंतर सह आयोजकांमध्ये त्यांचेही नाव टाकावं असे मी पुढच्या वर्षी नक्कीच अनुमोदन करेल। मॅच लोईल सुरुवात 5 षटक जिंकण्यासाठी गरज आहे 63 ची आणि दीपकजी पाटील सर मात्र या सत्रासाठी पुन्हा एकदा जोडले जातील। थैंक यू सो मच समीर सर। तो जाऊया मैच दिशेन 63 धावांचं लक्ष पूर्ण करायचंय आणि सलामीची जोड़ी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले तन्मय पाटील आणि विशाल पाटील आराध्या स्पोर्ट्स क्लब पाटणोली या टीम कडून। गोलंदाज सय्यार अनिकेत पहिलाच बॉल अनिकेतचा टपलवलाय अप्पर कटचा प्रयत्न यावेळेस मात्र आणि बॉल चाललाय तो पॉइंट बॉर्डर लाइनच्या दिशेन 4 धावांकरता। पहिलाच बॉल वर चौकारण श्रीगणेश पहायला मिळेल तो आराध्या स्पोर्ट्स क्लब पाटणोली टीमचा। 63 धावांचं लक्ष्य आहे। पहिल्यांदा फलंदाजी करत असताना आरसीसी भगतवाडी या संघानं 62 धावा जमवल्या। खास करून सागर मात्रे काय दर्जेदार खेळ मात्र त्याचा राहिला।
दहा बॉल मध्ये सर्वाधिक 37 धावांची इनिंग मात्र त्यांनी साकारली. पर गोलंदाजीच्या माध्यमातून जर आपण पाहायला गेलो तर रतेश पाटीलनं खूप चांगलं षटक टाकलं शेवटच्या षटकामध्ये. सुयोग पाटीलनं चांगली गोलंदाजी केली पहिल्या षटकामध्ये. रतेशनं पुन्हा जे रतेशनं 2 ओव्हर्समध्ये 17 धावा, ज्या खरं तर एखाद्या गोलंदाजावर या मैदानावर एकाच ओव्हरमध्ये जवळजवळ 17, 18, 20 अशा धावा येतात, परंतु त्या मैदानावर मात्र किफायतशीर गोलंदाजी म्हणून रतेश पाटीलनं काम पूर्ण केलं. आणि त्याचमुळे मी तर म्हणेन आरसीसी भगतवाडी संघाचा स्कोर थोडासा आटोक्यामध्ये राहिला. पहिल्याच बॉलवर चौकारानं मात्र सुरुवात झाली. अनिकेत मात्र पुन्हा एकदा यावेळेस मात्र एका वर्षा वरतून सर्कल भेदलंय. पुन्हा एकदा तन्मय पाटीलच्या पॅटमधून निघणारा हा सलगचा दुसरा चौकार. क्लास बॉटम परफॉर्मन्स. इथे सर्कल रजिस्ट्रेशनचा चांगलाच फायदा उठवताना दिसतोय. वर्तुळाच्या बाहेर खेळतोय. पहिलाही चेंडू आपण पाहिलं पॉइंटच्या डोक्यावरून, दुसरा कव्हरच्या डोक्यावरून. आता मग तिसरा फटका आपल्याला कदाचित बिडॉनच्या वरतून पाहायला मिळेल का, मिड ऑफच्या वरतून. म्हणजे सगळ्या बाजूला मैदानाच्या चौफेर फटकेबाजी करण्यासाठी ओळखला जातो. आणि की प्लेअर आहे या टीमचा तन्मय पाटील. गोलंदाज तयार अनिकेत मात्रे. यावेळचा हा फटका पुन्हा एकदा कव्हरच्या वरतून धाडलाय. क्षेत्ररक्षक धावतोय. टायमिंग नव्हतं फारस आणि त्यामुळे 2 धावा तर सहजतेने मिळतील. दुहेरी धावांचं योगदान. धावसंख्या 2 पुढे जाईल 10 या आकड्यावर. गोलंदाज तयार अनिकेत मात्रे पुन्हा एकदा सज्ज. पहिल्या 2 षटकांमध्ये धावा येत आहेत. बऱ्याच धावा कुठल्या जातात, परंतु पाटनोली टीमची बॉलिंग फार चांगली राहिली. इथे मात्र सरळ दिशेमध्ये अगदी पाहतोय. लॉंग ऑन बाउंड्री लाईनच्या वरतून उडवलं या बॉलला सीमारेषेच्या पलीकडे. 6 धावांकरता येतोय पहिला षटकार. पहिल्याच ओव्हरमध्ये इरादे स्पष्ट केले 63 धावा काढण्यासाठी. आम्हाला खरं तर शेवटच्या बॉलपर्यंत कदाचित वाट पाहावी लागणार नाही अशाच आविर्भावामध्ये मात्र तो फटकेबाजी करताना दिसतोय. आणि तन्मय पाटील म्हटला की पाटनोलीची ओळख आहे आणि सुरुवातीपासून तो आक्रमक झालाय. आणि एकदा तन्मय पाटीलची सुरुवात जर चांगली मिळाली ना या संघाला तर नेहमीच संघच्या विजयाचे चान्सेस मात्र वाढत असतात. राऊंड स्टम्प्स ना फुल टॉस केला यावेळेस अनिकेतनं आणि फुल टॉस बॉलला नाही सोडणार. तन्मय पाटीलच्या बॅटमधून आणखीन एक बहारदार स्ट्रोक. 4 धावांकरता येतोय चौकार. चुका करतोय गोलंदाज. अगोदरच सर्कल रिस्ट्रिक्शनचं षटक. अगोदरच 2 फिल्डर 30 यार्ड सर्कलच्या बाहेर आहेत आणि असं असताना मात्र फुल टॉस गोलंदाजी करणं नाही परवडणार. आरसीसी भगतवाडी संघाचा स्कोर इतकाही वाईट नाहीये की या धावा डिफेंड करता येण्यासारख्या नाहीयेत. सागर मात्रेनं फार चांगली बॅटिंग केली. 10 बॉलमध्ये 5 षटकार त्याने मारले होते 37 धावांची इनिंग. परंतु इतर गोलंदाजांनी फार चांगली गोलंदाजी केली होती पाटनोली संघाच्या आणि त्याचमुळे हा स्कोर कंट्रोलमध्ये राहिला होता. परंतु पहिल्याच ओव्हरमध्ये भरपूर धावा. याबाबतचा हा चेंडू सोडून दिला होता परंतु बॉल आतमधून चाललाय पंच तेच सांगत असताना. परंतु बऱ्याच वेळेला हा प्रयत्न केला जातो फलंदाजांकडून व्हाईट बॉल घेण्याचा, परंतु कधी कधी याच व्हाईट बॉलवर जर हलकीशी एज जरी लागली तरी सुद्धा ऑफस्टंपच्या बाहेरचा चेंडू कधी कधी थर्ड मॅन मॉडेलिंगच्या बाहेर जातो. त्यामुळे व्हाईट बॉल घेण्यापेक्षा कधी कधी बरेचसे फलंदाज 4 धावा घेण्याकडे त्यांचा सुद्धा कल असतो. इथे पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झाला आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर बिनबाद 20 अशी दमदार सुरुवात आराध्या स्पोर्ट्स क्लब पाटनोली या संघाची. आराध्या स्पोर्ट्स म्हटलं की अनिरुद्धजी पाटील साहेब तर या सामन्याचा आनंद घेत असतील तर त्यांचा आम्ही मनापासून स्वागत करतोय. आणि जर मैदानावर असाल तर विनंती आहे की आपण यावं, मंचावर आपलं सहर्ष स्वागत आहे. त्याचप्रमाणे MD फायटर्स 5252 महेंद्रजी दमडे त्यांचं नेहमीच सपोर्ट मात्र या टीमसाठी आपल्याला पाहायला मिळतोय. त्यांचं सुद्धा आम्ही मनापासून स्वागत करतोय. गोलंदाजीच्या माध्यमातून दुसरं षटक घेऊन आरसीसी भगतवाडी टीम कडून सज्ज होईल गोलंदाज अमित केणी. पहिल्या ओव्हरमध्ये 20 आल्यात. एक षटक महागड ठरलं होतं खरं तर पाटनोली टीम कडून सुद्धा 22 धावांचं. राकेश कातकरीच्या ओव्हरमध्ये त्या धावा पडल्या होत्या.
त्यावेळेचा हा चेंडू अपस्ट्रीमच्या बराचसा बाहेर, शॉर्ट ऑफ लेन सुद्धा होता. व्हाईट बॉलचा इशारा मात्र पास डीके यांचा येत असताना पटनोली सुद्धा बऱ्याचशा स्पर्धा होत असतात. मग परेश पाटील असतील, स्वप्नील पाटील असतील, त्यांची सुद्धा स्पर्धा मला आठवते. इथे थोडासा स्टेप आउट केलं होतं आणि तदनंतर मात्र ऑन साईडला घरंगळत चालणारा चेंडू पायानं अडवण्याचा प्रयत्न. खराब क्षेत्ररक्षण चेंडू सीमापार चौकार. चार धावा. धावा वाचवणं फार गरजेचं आहे. कधी मॅच आपल्या बाजूनं फिरेल नाही असा नेम नाहीये. त्यामुळं एक एक धाव फार महत्वाची आहे हे ओळखूनच तुम्हाला मैदानामध्ये क्षेत्ररक्षण करणं गरजेचं आहे. या मैदानावर धावा होतात, फलंदाजांच्या बॅटला चांगले चेंडू लागतात, बॅटवर बॉल येतोय, खेळपट्टी पोषक आहे फलंदाजीसाठी, सगळ्या गोष्टी आहेत. परंतु त्याचबरोबरीनं क्षेत्ररक्षकांची जबाबदारी क्षेत्ररक्षकांना पार करावी लागेल. इथे बाद झाला असता परंतु ओव्हरथ्रो झालाय, ओव्हरथ्रो झालाय, सगळा सावळा गोंधळ सुरू आहे आरसीसी भगतवाडी संघाचा. इथे फलंदाज पहा, स्ट्राईक एंडला एक फलंदाज बाद झाला असता आणि तो तन्मय पाटील भेटला असता. सगळ्यात मोठी विकेट आरसीसी भगतवाडीला मिळाली असती. परंतु डोकं ठिकाणावर, डोकं शांत ठेवून मैदानामध्ये खेळ करावा लागेल. कारण अगदी सर्कलमधूनच हा थ्रो होता खरं तर कांचन यष्टी रक्षकाकडे आणि तो व्हायला हवा होता, बराच दूरवर होता, जवळजवळ अर्ध्या पिचवर होता तन्मय. आणि ही विकेट मिळाली असती ना भगतवाडी संघानं पुनरागमन केलं असतं. परंतु दैव बलवत्तर आपण म्हणूया तन्मय पाटीलचं. आडवा पॅटने खेळण्याचा प्रयत्न, इथे थोडासा बॉल टप्पा पडल्यानंतर खाली सुद्धा राहिला चेंडू सरळ यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. यष्ट्यांच्या पाठीमागे चांगलं वर्क आपल्याला पाहायला मिळतंय. सागर घरच यष्टीरक्षक आहे. सोडून दिलाय हा चेंडू ऑप्शनच्या बाहेर टाकतोय आणि त्याच कारणास्तव डीके अंपायर पुन्हा एकदा व्हाईट बॉलचा इशारा करत असताना अतिरिक्त रन धावसंख्या जाऊन पोहोचले ती 27 या आकड्यावर 27. राऊंड असं यावेळेस मात्र स्लॉट मध्ये होता आणि इथे मात्र बॉलला पाठवलंय काऊ कॉर्नर बाउंड्री लाईनच्या वरतून गगन बेदी षटकार. थोडासा स्पीड वाढवण्याचा प्रयत्न केला, चेंडू पुढ्यात दिला आणि पुढ्यात दिल्यावर मात्र तन्मय पाटील घाव घातल्याशिवाय राहत नाहीये, त्याला स्वस्त बसणारच नाही अशा पद्धतीने चेंडू तुम्ही टाकलेत तर. सहा धावे टीमची टोटल मात्र जाऊन पोहोचले ती 33 या आकड्यावर. जवळजवळ आपण पाहिलं तर निम्म अंतर पार केलंय. 50% धावा पाटनोली संघानं पूर्ण केल्यात, एकही विकेट गमावलेली नाहीये. त्यामुळे मजबूत स्थितीमध्ये मात्र संघ पाहायला मिळतोय. फार मोठी स्पर्धा आपण खेळतोय. किंजल ट्रॉफी, आदर्श ट्रॉफी 2023 यंदाचं 12वं वर्ष, 11 वर्ष सातत्याने यशस्वी प्रवास राहिलाय. महाराष्ट्रामधील एक अग्रगण्य स्पर्धा, सगळ्यात जास्त पाहिली जाणारी महाराष्ट्रामधली स्पर्धा, सगळ्यात जास्त चालणारी खरं तरी रायगडमधील स्पर्धा गेले 12 वर्ष आपण पाहत आलोय. गोलंदाज अमित केणी, काहीतरी वेगळं करावं लागेल गोलंदाजांना. त्यावेळेस हा चेंडू थोडा ऑफस्ट्रंगच्या बाहेरचा होता, कटकण्याचा प्रयत्न, बॉल कव्हर्सकडे चाललाय, सिंगल येईल, एकेरी धाव. हा तरी प्रेशर करायला हवा थोडासा, निर्धाव चेंडू टाकून, कारण बऱ्याच वेळेला व्हाईट बॉल केल्यानंतर तो थोडासा प्रेशर जो असतो तो रिलीज सुद्धा होतो. आतापर्यंत या ओव्हरमध्ये 2 व्हाईट बॉल केलेत अमित केणीनं. आता मात्र विशाल पाटील, तो सुद्धा एक चांगला नामवंत फलंदाज आहे. क्रॉस बॅटेड खेळण्याचा प्रयत्न, शॉर्ट मिड विकेटला चांगलं क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी, सिंगल येईल, एकेरी धाव. असे चेंडू पडत राहिले, सिंगल सिंगल येत राहिल्या तरी सुद्धा थोडासा दडपण अंटा येऊ शकतं, तेच करावा लागेल. काही झालं तरी इथून भगतवाडी संघाला पहिली जोडी फोडणं गरजेचं झालंय, ब्रेक थ्रू हवाय. चुका झाल्या क्षेत्ररक्षणामधून. 2 षटकांचा खेळ संपतोय, 35 धावा धाव फलकावर आणि आता मात्र येणारे 18 चेंडू शिल्लक आहेत आणि 18 बॉलमध्ये जिंकण्यासाठी अजूनही 28 धावांची आवश्यकता. 28 रिक्वायर्ड नाव रिमेनिंग 18. आज खरं तर कर्जत आणि खालापूर दोनही नामवंत समालोचक या स्पर्धेमध्ये जोडले गेलेत. एका बाजूला सूरज जातमोडे, ज्यांचा आवाज थोडासा दुर्मिळ होत चाललाय टेनिस क्रिकेटसाठी, फार कमी वेळ देतात, परंतु बुधवार असेल तर सूरज जातमोडे फ्री असतात. आयोजक कोणी ऐकत असतील तर ते नक्कीच बुधवारी तुम्हाला कॉल करतील. आणि दुसऱ्या बाजूला समीर सोमणे सर,
वॉइस ऑफ कर्ज अनेक मोठ्या मोठ्या स्पर्धांमध्ये नुकतीच कंबालबडाची स्पर्धा त्यांनी कवर केली. असे अजूनही अपकमिंग प्रोजेक्ट्स त्यांच्याकडे आहेत, मोठी मागणी आहे. त्यामुळे एका बाजूला कर्जत आणि खालापूर आणि त्याच्यामध्ये आम्ही प्रयत्न करतोय. आज दोनही खरं तर समालोचकांच्या बरोबरीनं बरंच काही शिकायला मिळणार. गोलंदाजी मार्कवर मात्र सज्ज होते. तिसरं षटक घेऊन सागर म्हात्रे, यालाच काहीतरी करावं लागेल या ओव्हरमध्ये. पहिलाच बॉल आपटला होता, हुक केलाय, बॉलला पाठवलंय स्क्वेअर लेग बाउंड्री लाईनच्या भरतून सहा धावन करता. एवढा शॉर्ट ऑफ लेंथ होता आणि त्यामुळे सहजतेनं मात्र भिरकावता आला हा चेंडू आणि या सहा धावेनं धावसंख्या जाऊन पोहोचली ती 41. अर्ध्या पिचवर आपटलेला हा बॉल होता सागर मात्रेचा. आज धावा त्याच्या पाठमधून चांगल्या आल्यात. 37 धावांची खेळी साकारली, परंतु इतर फलंदाजांनी म्हणावी तशी साथ दिली नाही आणि 63 धावा. अन्यथा मी तर बडेन शेवटच्या षटकामध्ये सुद्धा धावा आल्या नाही. सुयोग पाटीलचं मी कौतुक करेन. सुयोग पाटीलनं स्लॉग ओव्हरच्या षटकामध्ये फक्त 5 धावा दिल्यात, कारण अगोदरच्या 4 ओव्हर्समध्ये तब्बल 22 आल्या होत्या. मोमेंटम मिळाला होता भगतवाडी टीमला, परंतु कुठेतरी या 5 धावेनं पुन्हा एकदा या मॅचमध्ये आराध्या 11 पाटणोली संघ परतला. कारण हे टीमवर्क आहे. आपण बऱ्याच वेळेला एखादा फलंदाज चांगली कामगिरी करतोय त्याच्याकडे लक्ष जातं, परंतु असे अनेक खेळाडू असतात ज्यांचं प्रदर्शन लपलं जातं. त्यांचंही प्रदर्शन समोर अंटा आलं पाहिजे. बऱ्याचदा क्षेत्ररक्षक चांगले झेल घेतात, त्यांच्यामुळे कधी कधी मॅच बनते. सर टीम वर्क. इथे चान्स आहे पॉइंटला, झेल टिपलाय, ब्रेक थ्रू. सागर मात्रेलाच यावं लागलं पहिली विकेट देण्यासाठी. आरसीसी भगतवाडी टीमला पहिलं यश प्राप्त होते. यावेळी फलंदाज क्रमांक 1 विशाल पाटील मैदानाच्या बाहेर. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय तो राकेश कातकरी. अतिशय विस्फोटक फलंदाज ओळखलाय. बऱ्याचशा मैदानामध्ये पाहायला गेलं तर अनेक वेळेला खरं तर सुरुवातीपासूनच आक्रमकपणा राबवायचा हे त्याचं ध्येय धोरण असतं आणि नेहमीच आक्रमक खेळ राहिला या फलंदाजाचा. राकेश कातकरी एक चांगला फलंदाज आहे, परंतु समोर सागर मात्रेला मात्र सफलता प्राप्त झाले. राईट आर्म ओव्हर द विकेट एंड नेक्स्ट बॉल. इथे जेल, यस, इथे आवाज आला होता आणि जेल हातामधून निसटलाय. ही संधी मात्र निर्माण केली होती सागर मात्रेनं, परंतु क्षेत्ररक्षकांची साथ. चला करूया फलंदाजांवर मात, हे सूत्र कुठेतरी मागे पडताना दिसते. हे मघाशी सुद्धा एक संधी रनआउटची सोडली, आता मात्र आल्या आल्या राकेश कातकरी सारख्या फलंदाजाला जीवनदान देणं. कारण कमबॅक कुठेतरी मोमेंटम मिळतोय, परंतु त्याच वेळेला फिल्डर्स थोडेसे साथ देताना दिसत नाहीयेत आरसीसी भगतवाडीसाठी. गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज. सोडून दिलाय हा चेंडू. यावेळेस मात्र ऑप्शनच्या बाहेरचा होता. कदाचित राकेश कातकरीनं वेगळा विचार केला होता, परंतु बऱ्याच वेळेला आपले अंदाज सुद्धा फोल ठरतात. पंचांच्या भूमिकेमध्ये दीपक पाटील सर पाली, दुसऱ्या बाजूला द्वारकानाथ सोर्गे सर बेलवली, दोनही नामवंत असे पंच या स्पर्धेमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. लगातार 3 चेंडू निर्धाव आलेत. पहिला बॉल आपटला होता, षटकार पडला आणि त्यानंतरचे 3 चेंडू निर्धाव. चांगला बॉल फुल लेन, परंतु त्याला खोदून काढले समोर, ड्राईव्ह केला होता लॉंग ऑन कडे. सिंगल प्राप्त होईल, एकेरी धावेनं होईल धावसंख्येमध्ये बदल. ही गोलंदाजी व्हायला हवी आरसीसी भगतवाडी संघाला. मात्र हा सामना वाचवायचा असेल ते फार गरजेचं आहे. विकेट्स घ्याव्या लागतील, थोडेसे निर्धाव चेंडू टाकावे लागतील, तरच कुठेतरी दडपण अंटा येऊ शकतं ते आराध्या स्पोर्ट्स क्लब पाटणोली टीमवर. गोलंदाज सागर, ज्यानं मात्र सर्वाधिक स्कोर केलाय पहिल्या इनिंगमध्ये. इथे फटका फसलाय, बॉल हवेमध्ये आहे. इट्स अ ह्यूज वन, बिग विकेट मैदानाच्या बाहेर. तन्मय पाटील डिपार्ट लागलेला सगळ्यात मोठा आदरा आराध्या स्पोर्ट्स क्लब पाटणोलीला.
दोन फलंदाज बाद केले या ओवर मध्ये सागर मात्रेन अष्ट पहिलू कामगिरी करत असताना या मॅच मध्ये तीन षटकांचा खेळ संपतोय. तीन षटकांच्या समाप्तीनंतर धावफलकावर 42 धावा, येणारे 12 चेंडू शिल्लक आहेत.